जटवाडा रस्त्यावरील हर्सुल स्मृतिवन गार्डन शेजारील शासकीय गायरान जमिनीवर गेल्या अनेक वर्षांपासून गोरगरीब कष्टकरी लोकांनी मूल निवासी नगर या ठिकाणी वसाहत करून राहत आहे। या नागरिकांना महानगरपालिका प्रशासनाने येथील घरांना कर आकारणी करून कायम करावे अशी मागणी मूल निवासी नगर बचाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे। प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला कुठलेही आश्वासन दिलेलं नसून त्यांची जी काही ठराविक बैठक स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आहे त्यांनी फक्त सांगितलं आम्हाला की त्या ठिकाणी तुम्ही या, मात्र आपल्या मार्फत आम्ही या ठिकाणी अशी विनंती करतो की आपण मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला आमची मागणी कळवा की गोरगरीब जनतेवरती जो काही तुम्ही अत्याचार करण्याचा प्रयत्न करत आहात, जे दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहात, तर लक्षात ठेवा संविधानिक मार्गाने प्रत्येक आंदोलन करण्याचा व आपली दडपशाही आकलून लावण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे व आम्ही कायद्याच्या कचाटीत राहून त्या प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करून आपलं दडपशाही हाकलून लावू, मात्र जी आमची जमीन आहे ती आम्ही कधीही सोडणार नाही। तुम्ही कायद्याच्या याच्यात बसवा, आम्ही त्या ठिकाणी काही बाहेर देशातून आलेलो नाही, आम्ही काही श्रेयित लोक नाही का दुसऱ्या देशातून आलो श्रेय घेतला, आम्ही या देशातले मूल निवासी आहोत, म्हणूनच आमच्या नगरीचं नाव आहे आम्ही मूल निवासी ठेवलेलं आहे। यदा कदाचित SC ST OBC जर सोडला तर बाकी हा बाहेरून देशातले लोक आलेले आहेत, तुम्ही त्यांच्या ज्या काही 5-स्टार वस्त्या आहेत N1 N2 या अशा ज्या वस्त्या आहे त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना राबवा, मात्र आम्ही या देशाचे मूल निवासी आहे। आमची मागणी आहे की आम्ही राहत असलेल्या जागेवरच आमचं पुनर्वसन करावं। पुनर्वसनच्या म्हणजे हा शब्द नाही, कारण की ती जागा आमची, आम्ही 22 वर्षापासून त्याचं नंदनवाद केलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला योजना नसन देता आमचा काही आपल्याला विरोध नाही, मात्र आम्हाला टॅक्स लावा। तुमच्या तिजोरीमध्ये कधीही खडखडाट राहतो तर आम्हाला टॅक्स लावा, आम्ही 100% तुम्हाला टॅक्स देऊ, पण त्या जागेवरून आम्ही हलणार।